तर आपण आतापर्यंत ए या स्वराचे उच्चार बघितले. दुसरा स्वर आहे आपला इंग्रजी मधला ई. आता ई चे वेगवेगळे उच्चार आपल्याला बघायचे. ए चे स्वर आपल्याला फार घायाळ करते. एच्या स्वराने अनेक उच्चार झाले. पुढं झाला, पुढे ऍ झाला, पुढे अ झाला की नाही. आता ई या स्वराचे उच्चार बघायचे. तुम्ही जर हे वाचलं नाही व्यवस्थित तर तुम्हाला इंग्रजी निश्चित चांगली वाचायची. बघा आता ई या स्वराचा ह्रस्व ए असा उच्चार होणारे शब्द. ए असा उच्चार होतो ए ह्या स्वराचा. म्हणजे एखाद्या इंग्रजीच्या शब्दामध्ये जर ई आलं तर त्याचा उच्चार काय होणार? ए होणार. आता तुम्हाला उदाहरण दाखल मी देतो इथं. WHEN फेन. आता WH चा उच्चार झाला हो आणि ह्या ई चा उच्चार झाला ए आणि एन चा उच्चार झाला न. हो ए न फेन. कळलं? फेन म्हणजे जेव्हा. आता पेन पी चा उच्चार झाला प, ह्या ई चा उच्चार झाला ए आणि एन चा उच्चार झाला न. पेन. मला म्हणायचं पेन. PEN पेन पेन. आता एम चा उच्चार झाला म, ई चा उच्चार झाला ए आणि एन चा उच्चार झाला न. म ए न म्हणजे MEN मेन म्हणायचं. मेन. लक्षात आलं का? हे जे मे आहे मे, हो का मे, हे कसं बनतं? म अधिक ये. माहिती आहे तुम्हाला हे? बरोबर मे. मे येते की नाही ये? हा. बेल. बघा बी चा उच्चार ब, ई चा उच्चार ए आणि एल चा उच्चार ल. बेल. नेट. नेट व्हॉलीबॉल खेळायचं नेट नसतं का? हा. एन चा उच्चार न, ह्या ई चा उच्चार ए आणि टी चा उच्चार ट. नेट. बरोबर आहे. आता TH, ह्या TH चा उच्चार झाला द, ई चा उच्चार झाला ए आणि एन चा उच्चार झाला न. द ए न, द ए न देन. बघा ह ए न हेन. बघा व ए ल वेल. बघा लक्ष द्या. र ए ड रेड. माझ्या पाठीमागे म्हणा व ए न वेन. प ए न पेन. म ए न मेन. ब ए ल बेल. न ए ट नेट. द ए न देन. ह ए न हेन. व ए ल वेल. र ए ड रेड. वेगवेगळे उच्चार आपण पाहतोय. मग ई या स्वराचा ए असा उच्चार होणार आपण बघितलाय. आता ई या स्वराचा दीर्घ ई असा उच्चार होणारे शब्द बघायचे. दीर्घ ई उच्चार होतोय त्याला. बघा BE या शब्दामध्ये बी म्हणजे असणे. बी चा उच्चार झाला ब, ई चा उच्चार झाला दीर्घ ई. ह्याला दीर्घ ई म्हणायचं. मोठी मोठी वेलांटी. दुसरी वेलांटी ब ई बी. ह्या एच चा उच्चार झाला ह आणि ह्या ई चा उच्चार झाला दीर्घ ई. ह ई म्हणजे ही. त्यानंतर एम चा उच्चार म, ई चा उच्चार ई म ई मी. मला दुसरी वेलांटी करताना म अधिक ई बरोबर मी. तसं एच श आणि ह्या ई चा उच्चार ई. श अधिक ई बरोबर शी. आता माझ्या पाठीमागे म्हणा ब ई बी. ह ई ही. एम म ई मी. श ई सी. लक्षात राहतील या स्वराचे उच्चार. दोनच उच्चार आहेत लक्षात. आता पुढचे उच्चार